नमस्कार मंडळी, मी ओमकार तुमचं स्वागत करते आपल्या मराठी यूट्यूबच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर आज 8 ऑक्टोबरला आमचं दोघांचं बड्डे असता, बायकोचं आणि माझं. आणि त्याच्यामुळे बायकोनं ऑलरेडी माका 2 दिवसापूर्वीच गिफ्ट दिलेलं आहे. तर मी बायकोक आज बड्डेचा गिफ्ट ॲमेझॉनवरनं मागवलं आहे. तर आता बायको खोलता. तर माझे गिफ्ट काय ते मी सांगते तुमका की माका बायकोन मस्तपैकी एक गॉगल दिला ना, आणि माझे सँडल्स वगैरे खराब झालेले, तर माका शूज दिल्या नसत. तर त्याच्यामुळे मी म्हटलं काय घ्यायचा असा विचार करून बायकोक मस्तपैकी एक ॲमेझॉनवरनं गिफ्ट मागवलं. आता ओपन करता तर बायकोची रिॲक्शन बघूया. ओ माय गॉड. तर बायको गिफ्ट आवडला असा वाटता. तर बायकोने खोलून दे, मग मी तुमका सांगते की गिफ्ट बड्डेचा स्पेशल काय असा. तर बायकोक मी मागवलं आहे एअर फ्रायर. शाओमीचो म्हणजे MIचो एअर फ्रायर मागवलं आहे. कारण की सगळा गिफ्ट वगैरे आयडिया संपले होते. त्याच्यामुळे म्हटलं काहीतरी वेगळा आणि युनिक मागवूया. त्याच्यामुळे आम्ही मस्तपैकी एअर फ्रायर मागवलं. आता बायको सगळी पुस्तकं वगैरे बघता. थर्माकॉल काढल्या नसा आणि व्हाईट कलरमध्ये एकदम रिच कलरमध्ये MIचो एअर फ्रायर असा. तर दिसूक तर एकदम मस्त असा. आता त्याच्यानंतर त्याच्यात काय काय बनतला थोड्या दिवसांनी तुमका कळतला. पॉसिबली लेस ऑइल म्हणजे 95% कमी ऑइल लागता, किंवा विदाऊट ऑइल आपण बनवू शकतो. आणि बऱ्याचशा गोष्टी बेकिंग, त्याच्यानंतर ग्रिल फ्राईंग वगैरे सगळा होता. तर बायको आपणाक आता एअर फ्रायरमध्ये काय ना काहीतरी नवीन आयटम बनवून दाखवतली आहे. पण तवसर बारक्याक भरवून वगैरे झाला की आपण केक आणूक निघूया. तर आता आपण पोचलो असो बँगलोर अय्यंगर बेकरी सेक्टर 19 उल्वेमध्ये. तर हैसून आता आपण एक केक घेऊया आणि थोडंसं रवा केक वगैरे पण घ्यायचो असा आणि बड्डेचो केक घ्यायचो असा. तर आम्ही मिरवान्स नेरूला असा. तर नेरूला जाण्याच्या ऐवजी हैसूनच केक घेऊया असा ठरला. हैसर केक वगैरे खूप फ्रेश मिळतात. त्याच्यानंतर नानकेटा पावाचे बेकरीचे आयटम सगळे चांगले चांगले भेटतात. तर आता आपण बड्डेचो केक, रवा केक आणि बारक्याक डोनट्स घेतलं. तर आता बारक्याने केक आमच्या हातातून घेतल्या ना, आणि तो हलवत चालता. माका वाटणार नाही केक सरळ जातलो. घराक येऊन बघतो होतं केक वाकडो झालो असा. आणि बायको आता सरळ करू बघता कसं होता, कारण की तो प्लेटवरसून पूर्ण केक हललेलो असा. केक काय खराब नाही झालो, पण त्याने हलवत आणल्यामुळे तो केक पूर्ण एका साईडिक गेलो. आता हलवून वगैरे आपण केक कापूया आणि बड्डे सेलिब्रेट करूया. आजचो पहिलो केक असा. तर बायको आणि मी मस्तपैकी आता घरच्याच कपड्यांवर पहिले केक कापतो आणि मग हे सेलिब्रेशन चालू करूया. चला. हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे डिअर आई, हॅपी बर्थडे टू यू. काय वाजवा. हॅपी बर्थडे. वाव, मस्त आहे. बघ बोलतोय. तर मंडळी आता संध्याकाळ झाली आहे. सकाळी केक वगैरे कापून थोडं आराम केलं, जेवलो वगैरे, आणि आता आम्ही निघालो नेरूळला जाऊ. मित्रांनी बोलवलं नसा, कारण की बड्डेचं सेलिब्रेशन तसं काय करूचा नव्हता. पण मित्र बोललो की आपण सिवूडच्या सेंट्रल मॉलमध्ये जाऊया. तर आम्ही आता सेंट्रल मॉलमध्ये पोचलो. सेंट्रल मॉलमध्ये आपण बघतो की शीश महल बनवल्याने असा, म्हणजे शीश महलची प्रतिकृती त्यांनी हैसर एक्झॅक्टली बनवल्याने असा. आणि एकदम मस्त वाटतं मॉलच्या एकदम मधोमध असा. तर लाईटिंग बिटिंग एकदम जबरदस्त झाकडून माकडून केल्याने. तर आता आपण वरच्या मधल्यावर जाऊया, कारण थैसर टाईम झोन म्हणजे लहान मुलांना खेळू का, तर थैसर पोचूया आणि बघूया काय परिस्थिती आहे. तर मंडळी आता आपण टाईम झोनमध्ये पोचलो. हैसर तुम्ही बघतास की आपण आता पहिलो खेळ खेळतो, त्याच्यामध्ये झॉम्बीज म्हणजे भूता त्यांका ह्या गनने मारूचा. तर मित्र आणि मी दोघे मिळून बसलो, बारकेव बसले असत. त्या खेळूया आणि बघूया अजून काय काय गेम असत. तर आता पुढे आहे सर ट्रान्सफॉर्मरचा गेम असा. त्याच्यामध्ये लेझर गन दिल्याने असा, आणि त्याच्यामध्ये समोरचे जे ट्रान्सफॉर्मर असतात त्यांना मारूचा.
तर ह्यो पण तसोच गनवालो गेम असा. त्या दोघे बसलो आणि म्हणजे चौघे बसलो आणि खेळतो. मजा येतं एकदम जबरदस्त. बारक्या पोरांसाठी एकदम मस्त जागा असा. तर बघूया आता ह्या खेळल्यानंतर पुढचं गेम काय असा. आता बारक्या कैसर गाडीवर बसवलं आहे. थैसर मित्राने त्याच्या बारक्याक बाईकवर बसवला ना आणि तो बाईकवरून फिरवता. हैसर बारको स्टिअरिंग व्हील फिरवता. तर दोघांचं एक हैसर आणि थैसर असो गाडी चालूचो गेम चालू असा. आता नाही होय करता यो ट्रकचो गेम बारक्या खेळचो होतो. त्याच्यामध्ये स्टिअरिंग व्हील होता, रेस होती, गिअर होतो. तर आम्ही बसलो आणि रेस ट्रकबरोबर रेस करूची होती ती खेळतो. बाजूक वंश म्हणजे मित्राचो बारको गाडी चालवता. ते दोन्ही खेळ आपण आता बघूया. आमची गाडी चालू सर बायकोन काहीतरी बॉल जमा करूचो गेम होतो तो खेळल्यान आणि तो संपलो. त्याच्यानंतर पुढे येऊन बघतोय तर हैसर बारक्याने एक ॲम्ब्युलन्स पकडल्यान आणि त्याच्यामध्ये जाऊन बसलो. हॉर्न वगैरे वाजवता. एकदम अँटिक काय काय गोष्टी असतात म्हणजे लहान मुलांका आवडती तसे. तर पुढे यो कम्प्युटर होतो त्याच्यावर यो बसलेलो खेळत होतो. म्हणजे सिमिलर जे पोरांका आवडतात ते सगळे गोष्टी हैसर होते. हैसर बास्केटबॉल होतो. मित्राक सांगला आपल्या शाळेत काय बास्केटबॉल खेळूक नव्हतो तर आपण काय जास्त खेळूया नको. मित्रांनी सांगल्यान की चला आपण ट्राय करूया, बघूया किती बास्केटबॉल बॉलमध्ये जातात. तर पहिले मित्रांनी बारक्यान त्याच्या बास्केटबॉल ट्राय केल्यान पण खूप सारे बास्केटबॉल काय गेले नाहीत कारण की काय आपली प्रॅक्टिस नाही. त्याच्यामुळे चालू होती प्रॅक्टिस, प्रयत्न चालू होते. प्रयत्नार्थी परमेश्वर. तर काहीतरी 4-5 बॉलमध्ये गेले, बाकी सगळे तर असे मारूचीच कामं चालू होती. तर मंडळी हैसर पुढे टेबल टेनिसचोही गेम होतो. म्हणजे बाहेरून त्याने नेट लावलेल्याने आणि आतून बॉल येतले आहेत ऑटोमॅटिकली आणि तुमका शॉर्ट टेबल टेनिस सारखा खेळूचा असता आणि बॉल ऑटोमॅटिकली आतमध्ये जात राहतले. तर मित्रांन आणि मी आणि त्याच्या बारक्यान असं तिघांनी मिळून थोडे टेबल टेनिस खेळलं. पण काय जास्त बॉल मारूक जमले नाही कारण की ते पॉईंटवरच गेले तरच रिपीट होतले असत. तर थोडा वेळ टाईमपास म्हणून खेळलो. मंडळी ह्याच्या पुढचो गेम मस्त होतो म्हणजे बॉलिंग. तर याच्यामध्ये बारक्याक खूप आवडलो हे गेम. त्यानंतर वंशने पण 2-2 बॉल म्हणजे सगळ्यांका 2-2 बॉल खेळूचा चान्स मिळाला. तर वंशने 2 बॉल मारल्यान, अंतरान 2 बॉल खेळल्यान, त्याच्यानंतर दुर्वान 2 बॉल खेळल्यान, मित्राच्या बायकोन म्हणजे प्रियान 2 बॉल, असे सगळ्यांनी 2-2 बॉल आम्ही खेळलो. मजा आली एकदम जबरदस्त होतो. तो बॉल ऑटोमॅटिक येत असल्यामुळे बारक्याक त्याचा एक अट्रॅक्शन होता. सासूबाईंकाही फोन करून दाखवलं की तुमची मुलगी बॉलिंग खेळता म्हणजे नवं गेम खेळता. सगळी मजा होती एकदम. तर आता शेवटच्या काउंटरमधून पॉईंट कन्वर्ट केलं म्हणजे गिफ्ट घेतलं पॉईंटच्या अगेन्स्ट आणि आम्ही मॉलमधून बाहेर निघालो कारण की ऑलरेडी 9:30 वाजलेले आणि खाऊक काहीतरी जाऊचा असा ठरत होता. तर हैसर बारक्यांचे फोटो वगैरे काढलं आणि आम्ही ठरवलं की आता नेरूच्या कट्टा रेस्टॉरंटमध्ये जाऊया कारण की बरेच दिवस बायकोची इच्छा होती की नेरूच्या कट्टा रेस्टॉरंटमध्ये जेऊया. तर थैसर जाऊन मस्तपैकी एक टेबल पकडलं. मित्राक सांगलं की तुमका काय वय आता बघा. रेस्टॉरंट एकदम चांगला होता, खूप असा फॅन्सी नाही, बसूक जागा चांगली होती. रील्समध्ये वगैरे खूप ऐकलेलं की सेलिब्रिटीज वगैरे येतात
त्याच्यामुळे म्हटलं काय असं बघूया, पण नवरात्र असल्यामुळे आम्ही काय नॉनव्हेज मागू शकत नव्हतं, व्हेज खाल्लं. त्याच्यामुळे कदाचित नॉनव्हेज चांगला असा वाटता, तर आपण आता व्हेज मेनूची टेस्ट करूया. तर सगळ्यांनी आपापली जागा पकडल्याने असा मसाला पापड इलो. मसाला पापड खाऊन झाल्यानंतर पनीर चिली स्टार्टरमध्ये पहिली मागवलेलं, ती चांगली होती. त्याच्यानंतर व्हेज क्रिस्पी मागवलेलं, ती चांगली होती. 2 स्टार्टर झाल्यानंतर तंदुरीमध्ये काहीतरी मागूचा म्हणून मित्रांनी सांगल्यान की तंदुरी पनीर आणि बटाट्याचा असा स्टार्टर येता, तर आपण ता मागूया. तर आता मस्तपैकी गरमागरम ता सगळा इला, बटाटा, बेबीकॉर्न, त्याच्यानंतर पनीर, असा सगळा मिक्स असा सिझलरसारखा असा. तर मंडळी ता खाऊन झाल्यानंतर डायरेक्टली मेन कोर्स इलो, भाजी रोटी आणि त्याच्यानंतर शेजवान राईस असा सगळा खाल्लं. सगळं रॅपअप केलं, बिल पे केलं आणि आम्ही पुढे निघालो. तर मित्रांनी सांगल्यान की केक आणलो, तर आम्ही समोरच्या बसस्टॉपमध्ये आता केक कापतो. रात्रीचे 11:30 वाजले असत. केक चॉकलेटचं मस्त वाटता एकदम. तर आता आपण सुरी वगैरे आणल्या मित्रांनो, केक कटिंग करूया, बघूया केक कसवा. 3, 2, 1. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday. Ominu. Happy birthday, Ominu. मित्रांन आणि मैत्रिणींनी म्हणजे मित्राच्या बायकोन असं दोघांनी मिळून मस्तपैकी एक टी शर्ट आमका आणि बायकोक ड्रेस कॉट्रा सेट दिल्यान. आणि बारक्याच्या बड्डे कव त्यांना येऊक मिळाला नव्हता, त्याच्यामुळे बारक्या कव एक खेळण्यातली छानशी गाडी त्यांनी आणलेल्यानी. तर त्याच्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद. कारण की मी त्याला ऑलरेडी सांगलेलं आहे की गिफ्ट वगैरे आणू नकोस, तुम्ही भेटलात तरी टाईम खूप झालो म्हणजे. तर आजचा दिवस एकदम मस्त झालो, मजा आली. चला तर मंडळी, व्हिडिओ तुमका आवडलो असत तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.